कान फड़ा दो तो चुतिया साला। चेक जाऊयात आपण मॅचच्या दिशेने। दोन संघांदरम्यान काटेकी टक्कर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय। एका बाजूला बॅटर रुपेश या खेळाडूला आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय। पहिला चेंडू पंच परशुराम पाटील गंभीर सरांचा आमच्यापर्यंत इशारा येतो तो व्हाइट बॉलचा। दोन पंच मैदानाच्या आतमध्ये काम करतायत। एका बाजूला आपण पाहिला आकाश मांगेला आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिला परशुराम पाटील गंभीर। हे दोन पंच मैदानाच्या आतमध्ये खूप छान काम करतायत। पहिला चेंडू व्हाइट आहे राज भोईरचा। पुढील बॉल खुलबे टप्प्याचा बॉल आहे। ड्राइव्ह करण्याचा प्रयत्न चेंडू मात्र चाललाय सरळ। आपण पाहतायत एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये खेळाडू वेगाने चेंडूवरती येत आहेत। या बॉलला स्टॉप करतायत। तोपर्यंत दोन धाबा रनिंग बिटवीन द विकेट येते खूप सुंदर आपल्याला पाहायला भेटली। आणि दोन धाबा येत असताना आपण धावा जर पाहिल्या तर धाव फलकावरती जाऊन पोहोचतात त्या मात्र तीन धाबा। रंगतदार मॅच आपल्याला पाहायला भेटेल। दोन्ही संघ जर आपण पाहिलं तर बलाढ्य संघ आहेत आणि या बलाढ्य संघादरम्यान सध्या चालू असलेली मॅच आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतायत। दत्तकृपा डोलिव पुढील बॉल शॉर्ट बॉल पंचांचा इशारा पुन्हा एकदा आपल्याला पर्यंत व्हाइट बॉलचा इशारा येईल। अतिरिक्त इथे चेंडू आतण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये करतायत आणि व्हाइट बॉलने आपण धाबा पाहिल्या तर धाव फलकावरती चार धाबा। चेंडू मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत फेकून झाला या षटका दरम्यान एक धाबा धाव फलकावरती बनवल्या गेल्या चार। राज भोईर जगदीश भोईर साहेबांचे सुपुत्र आहेत। राज पुढील बॉल पुन्हा एकदा लेंथ खराब आहे। बॉल पडल्यानंतर मात्र व्हाइट बॉलचा इशारा पंच करतायत। धावा धाव फलकावरती आपण पाहिलं तर पाच धावा। सध्या लॉंगॉनमध्ये आपण पाहिलं तर तिथे क्षेत्ररक्षण करत असताना प्रवीण पाटील बाबू यांना आपण तिथे क्षेत्ररक्षण करताना पाहू शकतायत। आणि सध्या मिडविकेट आणि डीप स्क्वेअरच्या अगदी मधोमध आपण पाहिलं तर प्रशांत हा खेळाडू आपल्याला तिथे पाहायला भेटतोय। पुढील बॉल ओव्हर द विकेटने फुल टच बॉल आहे। कन्वर्ट करण्याचा प्रयत्न बॉल चालला गॅप मध्ये। प्रशांत चेंडूचा पाठलाग करतोय। प्रशांत बॉलला स्टॉप करेल का? शेवटच्या मोमेंटला प्रशांतचं गुड स्टॉप तिथे आपल्याला पाहायला भेटलं। दोन कंप्लीट तिसऱ्याचा प्रयत्न फिकी येतपर्यंत तीन धावा आपल्या संघासाठी। इथे एक धाव इथे मात्र बचावली गेली आणि या तीन धावेने संघाची धावसंख्या आपण पाहिली तर धाव फलकावरती आठ धावा। नेहमीच डिबेन लाईव्हच्या कॅमेरा वर्क मध्ये एडिटरच्या भूमिकेमध्ये आपण यांना पाहत असतोय। आज मात्र मैदानाच्या आतमध्ये आपले सर्वोत्तम खेळ हा आपल्या गावासाठी करून दाखवायचा आहे आणि तो करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा सर्वजण रेडी होत आहेत। राईट आर्म ओव्हर द विकेटने राज। राजचा सुंदर बॉल फटका हवेमध्ये फसण्याची शक्यता। क्षेत्ररक्षकाचे एफर्ट अगदी प्रयत्नांना दाद द्यावी लागेल। ज्याप्रमाणे प्रयत्न केले होते ना खूप छान क्षेत्ररक्षण केलं होतं। शेवटच्या मोमेंटला चेंडू आतामधून निसटतोय। दोन धावा येत आहेत आणि दोन धाब्याने संघाची धावसंख्या आपण पाहिली तर धाव फलकावरती दहा धाबा। जयेंद्र पाटील या खेळाडूला आपण पाहिलं तिथे क्षेत्ररक्षण करत असताना बॉल अगदी शेवटच्या मोमेंटला हातामधून झेल ड्रॉप झाला आणि त्यानंतर धावा आल्या त्या मात्र दोन। धावफलकावरती धाबा बनवल्या गेल्या दहा। चेंडू फेकून झाल्यात मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत तीन। चांगला बॉल आहे गुड लेन्स वरती चेंडू पीच झाल्यानंतर सरळ चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जातोय। निर्धाव चेंडूची सांगता ही मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला भेट आहेत। चेंडू फेकून झाल्यात आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये चार। धाबा धावफलकावरती बनवल्या गेल्या दहा धाबा। तुमच्याकडे अचूक लेंथ असेल ना तर तुम्ही बॅटरला कधी देखील बीट करू शकतायत। हेच मैदानाच्या आतमध्ये सध्या दाखवण्याचं काम राज भोईर करतायत। ओव्हर द विकेटने गुडलेन्स वरती पीच आणखीन एक सबमरिंग डिलिव्हरी। राज भोईरने पहिले तीन चेंडू अगदी खराब हाताळले मात्र त्यानंतरच्या दोन बॉलवरती आतापर्यंत आपण पाहिलं ना तर दोन निर्धाव चेंडू तो मैदानाच्या आतमध्ये हाताळतोय। घरचं मैदान आहे आणि घरच्या मैदानावरती भरपूर वेळा प्रॅक्टिस सेक्शन त्याने याच मैदानावरती खेळ असणार आणि त्याचा फायदा तो आता मैदानाच्या आतमध्ये घेताना आपल्याला पाहायला भेटतोय। शेवटचा बॉल मैदानाच्या आतमध्ये आहे लास्ट डिलिव्हरी या पहिल्या षटकातील। ओव्हर द विकेटने हवेमध्ये बॉल स्ट्रोक फसलाय तिथे क्षेत्ररक्षकाने टिपलाय दर्जेदार झेल। विकेटचं पतन दत्तकृपा डोलिव संघाला लागलाय हा पहिला झटका। धाव फलकावरती असताना धावा दहा धावा विकेटचं पतन पहिला गडी। बॅक टू द पॅव्हिलियन गॉन।
जरी सर काय म्हणाला पहिलं षटक संपलं गेलं 10 धावा आपल्याला पाहायला भेटतात आणि कॅमेरामॅनची उत्तम दर्जा ही माहिती आमच्यापर्यंत नयन तांडेल आणि रोहित सध्या पोहोचवतात खूप छान काम करतात धावफलकावरती धावा 10 सही का धनंजय बाड़ी एक अच्छी गेंदबाजी का नजारा पेश किया गया गेंदबाजों के द्वारा पहले 3 गेंदे देखे तो ऑफ स्टंप पर बहुत ही बाहर थी वाइट का इशारा अंपायर गंभीर सर जी के द्वारा आया था और वहां पर रन संख्या में एक चौका भी हमने देखा था मगर एक बेहतरीन अंदाज में लाजवाब फील्डिंग के नजारे देखे वहां पर प्रशांत के द्वारा अब गेंदबाजी पर थोड़ा सा बदल होता हुआ गेंदबाजी पर राज को लेकर आए हैं गेंदबाजी करने के लिए जय आए गेंदबाजी करने के लिए आमचे अशोक माली सर कुड़ियासीन तो तुरीत आम समालोचन पेक्षा मे एनर्जी गोपा करावी पुढील बॉल जय लेफ्ट आर्म जयचा पहिलाच बॉल तिथे फर्स्ट लाय फटका क्षेत्ररक्षक विकेट कीपर न टिपलाय खूप सुंदर जेल रुपेश तांडेल चैनिंगला होतोय पुन्हा एकदा इथे विकेट सपतन रुपेश तांडेल बॅक टू दी पेवेलियन गॉन साहिल सध्या आमच्यापर्यंत माहिती पोहोचवतात खूप छान प्रक्षेपण आणि कॅमेरामॅन अगदी ते कौतुक करतात साहिल यांच्या माध्यमातून सध्या आमच्यापर्यंत कमेंट्स पोहोचवले गेले धावा धावफलकावरती बनवले गेलेत त्या मात्र 10 चेंडू मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत फेकून झालेत एक विकेटचं पतन झालंय जयची सुंदर गोलंदाजी अगदी आपल्या बोटांमध्ये जी जादू आहे ना जर सर ती जादूई गोलंदाजी दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि मी म्हटलं की येणाऱ्या कालावधीमध्ये नारंगी गावाचं भविष्य नारंगी क्रिकेटचं भविष्य आहे ना हे जे खेळाडू खेळतात ना यामधील काही खेळाडू आपल्याला खेळताना पुन्हा एकदा पुढे पाहायला भेटतील जय पुन्हा एकदा गोलंदाजी करतायत लेफ्ट आर्म यावेळचा बॉल आपण पाहिला चेंडू ललक्या त्याने मात्र ढकलून दिलाय तर एक जाऊ तिथे आपल्याला पाहायला भेटतं धाबा धाव फलकावरती आपण पाहिलं तर एकने पुढे जाऊन पोहोचतोय संघाची धावसंख्या सध्या डबल फिगर मध्ये 11 धाबा आपल्याला धाव फलकावरती पाहायला भेटतात जरी सर काय सांगाल धाबा धाव फलकावरती बनवले गेलेत 11 सही कहा धनंजय पाटील एक अच्छी गेंदबाजी चार गेंदी पूल कर दिया गेंद हवा में खिलाड़ी वहां पर तैनात है कैच बनेगा मैच बनेगा विकेट गिरता हुआ और जय को यहां पर सफलता हासिल होती हुई एक लाजवाब गेंदबाजी का नजारा पेश होता हुआ एक मधुर संगीत के साथ मैदान की ओर आएंगे कमांड डीजे श्री सो मच डीजे श्री यांचं अगदी मधुरमय वातावरण आपण सध्या मैदानाच्या आतमध्ये पाहतायत धावा धावफलकावरती बनवले गेलेत 11 चेंडू आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये फेकून झालेत ते जयच्या षटकातील 3 आणि जयने आतापर्यंत 2 सफलता इथे प्राप्त करत असताना आपण जयला पाहिलेत अजूनही येणारे पुढील बॉल आहेत ते मात्र 3 जय पुन्हा एकदा 14 चेंडू शॉर्ट बॉल आहे पुल करण्याचा प्रयत्न बॉल तिथे मात्र आपल्याला प्रशांत या कडूला आपण पाहतात वेगाने चेंडूवरती येतोय बॉलला कव्हर करतोय एक धाव प्रशांत आपण नेहमी म्हणतो ना सर की कॅमेरामॅनच्या वतीने डिजिटल स्कोरची भूमिका तो डीबीएन लाईव्हच्या वतीने करत असतोय मात्र आज आपला खेळ हा तो मैदानाच्या आतमध्ये आणि त्यांना क्षणचित्र टिपण्याचं काम हे आमचे कॅमेरामॅन सध्या हरेश जी करतायत धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात त्या मात्र 12 धावा चेंडू फेकून झाल्यात मैदानाच्या आतमध्ये 4 सही का धनंजय बाड़ी एक अच्छी गेंदबाजी का नजारा पेश होता हुआ निखिल और इस मैदान पर रोहित ऐसी जोड़ी मैदान पर देखने को मिलती हुई बेहतरीन गेंद बैट का ऊपरी किनारा लगा गेंद हवा में विकेट कीपर ने प्रयास बेहतरीन किए थे गेंद उनके फेर पर लगा रहा डीप पॉइंट वर्षीय क्षेत्र में जाती हुई 2 रन आसानी पूरे होते हुए तीसरे रन की मांग है और तीसरा रन भी पूरा किया जाएगा जहां पर एक भी रन नहीं था वहां पर क्या ड्रॉप हुआ प्रयत्न बेहतरीन थे मगर बैकअप होना जरूरी था और 3 रन के साथ स्कोर आगे सरकता हुआ मैदान पर जाकर 13 रनों पर कदापि तिथे ड्राईव्ह घेतले असते ना जरी सर तर हा जेल होऊ शकला असा मात्र खेळाडू फुटबॉल खेळताना आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला भेटले आणि पायाच्या माध्यमातून हा फुटबॉलचं दृश्य आपण मैदानाच्या आतमध्ये सर्वांनी एन्जॉय केलं धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात त्या मात्र धावफलकावरती 15 धावा जयचा पुढील चेंडू पुन्हा एकदा बॅकपुटला जाऊन चेंडूला त्या मात्र खेळण्याचा प्रयत्न एक धाव तिथे आपल्याला पाहायला भेटतात दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करतात फेकी होत आहे फेकी होतपर्यंत तिसरी दुसरी धाव अगदी ऍक्युरेट रित्या मात्र कंप्लीट केली गेली आणि धावफलकावरती धावा जर आपण पाहिल्या जाऊन पोहोचतोय 2 षटकांच्या समाप्तीनंतर 17 धावा धावफलकावरती बनवल्या गेल्या दत्त कृपा डोलिव या संघाची आपण ही धावसंख्या पाहू शकतायत एक ब्रेक घेऊया ब्रेक नंतर आपण चर्चा जारी राहील कॉमेंट्री बॉक्स मध्ये जाऊयात डीजे श्रीकडे आणि घेऊयात एक सुप्रसिद्ध संगीत
सो मच धावा धावपळ करते आपण पाहिला तर 17 धावा दोन षटकांचा खेळ मैदानाच्या आतमध्ये समाप्त झालाय. नवीन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये येतात केतन या खेळाडूला आपण पाहताय तर लेदर क्रिकेट आपण या खेळाडूला खेळताना पाहिलं याच गावाच्या माध्यमातून. आता तो गोलंदाजी मार्क्सवरती आलाय आणि कर्णधाराने जो विश्वास दाखवलाय ना तो विश्वास त्याला मैदानाच्या आतमध्ये आज साकार करण्याची गरज आहे. जरी सर सही का धनंजय इस मैदान पर अपने केतन आए हैं गेंदबाजी करने के लिए. आखिरी 12 गेंदों का खेल इस मैदान पर आना बाकी है. नारंगी सिटी में वहां पर टॉस जीता था, फील्डिंग करने का फैसला लिया था. शॉर्ट गेंद थी, मिस टाइम होता हुआ शॉर्ट गेंद मिला पर जब तक खेल 30 सर्कल के बाहर है जब तक गेंद को फील किया जाएगा दो रन आसानी से पूरे किए जाएंगे और इस दो रन के साथ स्कोर 19 रन पर ज्यादा पहुंचता हुआ. और वाकई में ये दोनों बैटर एक लाजवाब बल्लेबाजी निखिल और रोहित के द्वारा हमें देखने को मिलती हुई एक साझेदारी जुड़ती हुई इस मैदान पर. यह साझेदारी की जो जरूरत है ना वो इस मैदान पर हमें देखने को मिलती हुई एक अच्छी गेंदबाजी का नजारा पेश होता हुआ नारंगी सी टीम के द्वारा. जो से पहली ओवर में 10 रन, दूसरी ओवर में 7 रन बने और 17 रन के बाद ये दो रन पहली गेंद पर बने हैं. आने वाली 5 गेंदों की कहानी क्या रहेगी बल्लेबाजों के लिए इस मैदान पर. फिर कदमों का इस्तेमाल कर खेलना चाहते थे बैट और गेंद का कोई संबंध नहीं. गेंद ऑफ स्टंप के बहुत ही बाहर, वाइट का इशारा, एक्स्ट्रा रन के साथ रन संख्या बढ़ते हुए 20 रन पर. अभी भी 11 गेंदों का खेल मैदान पर आना बाकी. डोली टीम के लिए आप क्या कहना चाहेंगे धनंजय पाड़े. अगदी आपल्या बोटामध्ये जी जादू आहे ना ती जादूई गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करताना पाहायला भेटत केतन. मी विश्लेषण या खेळाडूचं आधीच केलं होतं आपल्यापर्यंत की तो मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी करू शकतोय. पहिला चेंडू तर त्याने खूप सुंदर हाताळला ज्या षटकात दिला. पुढील बॉल पुन्हा एकदा चेंडू मात्र पडल्यानंतर बाहेर निघतोय. पंच परशुराम पाटील गंभीर सरांचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचलाय. तो मात्र वाईट बॉलचा बॅक टू बॅक येणारा हा दुसरा चेंडू वाईट आलाय. धावा धाव फलकावरती बनवल्या गेल्या त्या 21 धावा आपल्याला पाहायला भेटत आहेत. प्रयत्नांची पराकाष्ठा तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये करावी लागेल. ही मॅच जिंकायची असेल ना तर तुमचे सर्वोत्तम एफर्ट हे तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये लावावे लागतील. आताचा बॉल चांगला आहे, हा बॉल खूप चांगला आहे. या बॉलवरती बॅटर बीट झालाय. निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये आपण होत असताना पाहतायत. चेंडू मैदानाच्या आतमध्ये फेकून झालेत ते दोन. धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात 21 धावा. एनसीसी नारंगी सी आणि दत्तकृपा डोलिव या दोन संघादरम्यान चालू असलेली ही रंगतदार मॅच. बॅकवूडला जाऊन स्लॅश करण्याचा प्रयत्न. तिथे प्रीतू आहे, बॉल त्याला मात्र बीट करतोय शेवटच्या मोमेंटला. पुन्हा एकदा फुटबॉलचं दृश्य तिथे जाणवलं आणि पाहता पाहता इथे देखील धावा आपण पाहिलं तर कंप्लीट करतायत त्या मात्र 3 आणि 3 धाव्याने संघाची धावसंख्या 24 धावा. जरी सर येणाऱ्या कालावधीमध्ये आहे ना ह्या 3-3 धावा देखील खूप निर्णायक ठरतायत. सही का धनंजय बाड़ी दी, एक एक रन आपके लिए बहुत बड़ी बात है. और यहाँ पर 9 गेंदों का खेल अभी भी आना बाकी. रन से क्या की बात की जाए तो 24 रन इस मैदान पर बनते हुए आने वाली 9 गेंदों में कितने रन बन पाएंगे इस मैदान पर. एक तरफ बैटर निखिल है तो एक तरफ रोहित. एक शॉर्ट गेंद थी, पुल कर दिया. गेंद फाइनल क्षेत्र में, एक लाजवाब फील्डिंग देखी एफर्ट. यहाँ पर एक लाजवाब फील्डिंग का नजारा पेश होता हुआ. अपने टीम के लिए ये दो रन रोके हैं मगर ये बहुत ही महत्वपूर्ण होंगे ये दो रन भी. तो धनंजय पाटील आप क्या कहना चाहेंगे. हरीश या खेळाडूला मी पाहत असतोय अंडरम क्रिकेट मध्ये. तो खूप छान क्षेत्ररक्षण करतो. इथे आपल्या ओव्हरम क्रिकेट मध्ये देखील त्याने आपली कामगिरी दाखवलाय. आणि नारंगी प्रीमियर लीग आपण याच मैदानावरती या खेळाडूंना गाजवताना पाहिलं होतं. अनेक नावं आहेत टॉप 10 मधील खेळाडू आम्ही पाहिले होते त्यांची नावं मी थोड्याच वेळामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवेन. पुढील बॉल शॉर्ट बॉल, शॉर्ट बॉल पूल केला हरीश. हरीशचे प्रयत्न तिथे मात्र थोडेसे कमी पडलेत. बॉल चाललाय सरळ सीमापार. पंचांचा सिग्नल चौकार. हे धाबा धावफलकावरती आपण पाहिलं तर 30 धाबा. जरी सर विचार केला ना तर अगदी बॅट्समॅनकडे तेवढा वेळ मिळतोय. म्हणजे ज्याप्रमाणे गोलंदाजी करतोय ना आपल्या नॅचरल अँगलने तेवढा बॅट्समॅनकडे वेळ मिळतोय आणि बॅट्समॅन तिथे थांबून स्ट्रोक सिलेक्शन करतायत आणि अगदी योग्य रीतीने योग्य ते उत्तर सध्या मैदानाच्या आतमध्ये आपण त्यांना देताना पाहतायत. धाबा धावफलकावरती बनवलं गेलं 30. शेवटचा बॉल मैदानाच्या आतमध्ये न बाकी आहे. लास्ट डिलिव्हरी ऑन थर्ड ओव्हर. तिसऱ्या षटकातील शेवटचा बॉल गोलंदाज आहेत केतन. धावा धाव फलकावरती 30. पुन्हा एकदा शॉर्ट बॉल आहे, पूल केलाय, बॉल चाललाय हरीशकडे. हरीश वेगाने चेंडूवरती आलाय. फेकी पहा, अगदी अॅक्युरेट थ्रो तिथे आपल्याला पाहायला भेटला. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये 3 चा खेळ संपलाय. धावा धाव फलकावरती 31 धावा. 10.33 च्या सरासरीने ह्या धावा धाव फलकावरती लागल्यात 31. मैदानाच्या आतमध्ये पाण्याची सुविधा करा. पंच आम्हाला इशारा पोहोचत आहे त्यामुळे आयोजन कमिटीला मी विनंती करू आपण लवकरात लवकर मैदानाच्या आतमध्ये ड्रिंक्स ब्रेक घेऊयात आपण एका षटकासाठी आणि जाऊयात डीजे श्रीकडे, घेऊयात एक सुप्रसिद्ध संगीत.
कि धनंजय बाड़ील आप देख रहे हैं तो गेंदबाजों को थोड़ी सी क्रांतिमंत्र हमारे कोच द्वारा जानी चाहिए थी, और वाकई में हमारे कैमरामैन हरीश सर जी और एक लाजवाब शॉट गेंद इस मैदान पर, लाजवाब गेंदबाजी का नजारा पेश होता हुआ एक अच्छी गेंदबाजी इस मैदान पर देखने को मिल जाएगी। छह गेंदे धनंजय बाड़ील एक अच्छी तरह से ध्यान दी होगी। नारंगी सी टीम के लिए एक लाजवाब मुकाबले चल रहे हैं क्योंकि बी सेकेंड मैच का पहला मुकाबला आप देख रहे हैं और इसके बाद आप थोड़े से आगे प्रयास ले जाएंगे, मगर यहाँ पर एक चिट्ठी भी उठेगी तो आपको एक बाइक के रूप में भी मौका मिल जाएगा। अगर अपन योग्य विश्लेषण केलं मेंटर आणि कोच थोड्या वेळा मध्ये अपन ते देखील पोहोचूयात। पहला बॉल ही चांगली डिलिव्हरी आहे, म्हणजे क्रिकेट मध्ये म्हणतात ना की व्हाइट यॉर्कर आणि यॉर्कर यांसाठी तुमच्याकडे उत्तर नसतं, आणि ज्या ज्या वेळी तुम्ही व्हाइट यॉर्कर हाताळतात ना त्या त्यावेळी बॅट्समॅन तिथे दुविधामध्ये असतो, हा स्ट्रोक खेळू की सोडून देऊ बॉल, ह्या दोन विचारामध्ये तो पडलेला असतो। आणि तिथे मात्र चांगला बॉल आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला भेटला पारचा। पारची मूर्ती लहान आहे मात्र कीर्ती महान असा खेळाडू आहे, अगदी आपलं वय कमी आहे तरी देखील मैदानाच्या आतमध्ये आपली कामगिरी दाखवतोय। पुढील बॉल शॉर्ट बॉल होता, पुल करायचा प्रयत्न, बॅट्समॅन बीट झाल्यात, उत्तर मागतायत पंचांकडे, मात्र पंचांचं यावेळी कुठले उत्तर नाही या बॉलवरती। निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला भेटली, चेंडू फेकून झाल्यात मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत दोन, आणि आता पंचांनी इशारा पोहोचवलाय, सध्या गोलंदाजाला सांगितलंय वन बाऊनचा इशारा तिथे पंचांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटला, दंडित केले गोलंदाजाला, धावा धावपलकावरती जाऊन पोहोचलाय त्या, मात्र 31 धावा आपल्याला पाहायला भेटतात। पुढील बॉल आकृत्याचा बॉल, चेंडू पडल्यानंतर ऑफ स्टंपच्या खूपच बाहेर इन होताना आपल्याला पाहायला भेटला, धाबा धावपलकावरती 32 धावा, 3 चेंडूचा आतापर्यंत 2 चेंडूचा खेळ संपलाय, 32 धावा। जर सर आपण विश्लेषण केलं ना मागे की तुमचे मेंटर आणि कोच ज्यांचं तुम्हाला सहकार्य हे नेहमीच चांगलं असतं, आणि पार्थला जे मेंटर कोचने जे सांगितलं होतं ना अगदी त्याच रीतीने गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये ते करतायत। आणि आणखीन एक महत्वाची बाब आहे ती मी आपल्यापर्यंत पोहोचवेन, चांगला बॉल आहे मात्र पंचाने वाईटचा इशारा पोहोचवला, हलकासा लाईनच्या बाहेर कट होतोय, पंचांचा इशारा येतोय तो वाईटचा। जरी सर एक मीटिंग झाली ना, त्या मीटिंग मध्ये अशी एक माहिती पोहोचवली होती मेंटर आणि कोचने की जास्तीत जास्त चेंडू वाईट गेले तर चालतील, मात्र बिगिट हे मैदानाच्या आतमध्ये आले नाही पाहिजेत, आणि त्याचा फायदा हा मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज पार्थला होतोय। धावा धावपलकावरती बनवले गेलेत ते मात्र 2, चेंडू मात्र मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत फेकून झाले 2, आणि धावा आहेत त्या 33 धावा। आताचा बॉल पुन्हा एकदा लेग स्टंपच्या बाहेर, व्हाइट बॉलचा इशारा करतायत, सातत्याने मैदानाच्या आतमध्ये गती तिथे भरकटल्यात, आणि अशा वेळी आपण जरी सर पाहिलं ना की तुमच्याकडे प्रमुख अस्त्र आहे व्हाइट यॉर्कर, यॉर्कर असताना तुम्ही शॉर्ट ऑफ डिलिव्हरी जास्तीत जास्त चेंडू लेग स्टंपच्या बाहेर पिच करतायत, ही कुठेतरी खराब कामगिरी आपल्याला पारची पाहायला भेटते, जरी सर काय सांगाल? सही का धनंजय बाड़ील, एक लाइन टू लाइन आपकी गेंदबाजी होनी चाहिए, एक लाइन टप्पा पकड़कर आप गेंदबाजी करेंगे ना तो आप सफल गेंदबाजी कहलाए जाएंगे, मगर आप दिशाई से भटकेंगे तो आपको पड़ेंगे फटके। इस मैदान पर अच्छी गेंदबाजी का नजारा पिच करना होगा, रन की आजादी भी 34 आपकी अगली गेंद इस मैदान पर, एक लाजवाब गेंदबाजी मगर यहाँ पर खराब गेंदबाजी का नजारा पेश होता हुआ। दोस्तों ये गेंदबाजी आपको थोड़ा सा दूर लेकर जाएगी, मगर अच्छी गेंदबाजी करनी होगी, मैंने कहा ना कि आप दिशाई से भटकेंगे तो आपको पड़ेंगे फटके। धनंजय बाड़ील अगदी मैं एक स्पर्धे मध्ये समालोचन करतो तो तिथे एक गोलंदाजाने महेंद्र म्हणून एक गोलंदाज होता, त्याने तब्बल 13 चेंडू वाईट फेकले होते, म्हणजे एका षटकामध्ये तब्बल 13 चेंडू त्याने वाईट फेकले होते, आणि ते षटक टाकण्यासाठी जवळजवळ त्याला 23 बॉल तिथे मात्र त्याला संघर्ष करावा लागला होता, त्यामुळे एवढं मोठं षटक मी आयुष्यामध्ये पहिल्यांदाच पाहिलं होतं। पुढील बॉल आताचा बॉल आपण पाहिलं, चेंडूला मात्र भिरकावला, चेंडू मात्र सरळ निघून चाललाय, एक धाव तिथे कंप्लीट, दुसऱ्या धाब्यासाठी प्रयत्न तिथे फेकी होत असताना आपण पाहतायत, 2 धाबा रनिंग बिटवीन द विकेट खूप छान आपल्याला पाहायला भेटली, 2 धाबा येत आहे, 2 धाब्याने संघाची धावसंख्या आपण पाहिली तर धाव फलकावरती जाऊन पोहोचतात त्या मात्र 37, 37 धाबा। लेन चांगली आहे, लाईन चांगली आहे, मात्र जास्तीत जास्त चेंडू आहेत ना जर सर ते वाईट देखील तेवढेच फेकले गेलेत। और सही का धनंजय बाड़ील, आपने खंदे का ज्यादा से ज्यादा इस्तेमाल किया इसलिए गेंदे वाइट आपको देखने को मिलती हुई नजर आई, बेहतरीन गेंद मगर फिर से अंपायर घूमेंगे आकाश वांगेला और वाकई में वाइट का इशारा आता हुआ, ये एक्स्ट्रा रन एक एक आपको खिलेंगे इस मैदान पर, जब आपको नेक्स्ट बैटिंग करनी है ना वो चेजिंग पर आपको थोड़ी सी तकलीफ आएगी। देख रहे हैं आप बेहतरीन व्यक्ति टॉस के लिए हम इस ओवर के बाद आपको कॉल कर देंगे, दोनों टीमों के कप्तान आपको तैयार भी रहना होगा। आणि आतापर्यंत वाइट विचार केल्यानंतर वाइट चेंडू जवळजवळ 10 चेंडू वाइट हाताळले या इनिंग मध्ये, 10 धावा ह्या वाइटच्या स्वरूपाने आहेत। पुढील बॉल
पुणे चेंडूला मात्र कार्पेट च्या माध्यमातून लपने ड्राइव केलाय, बॉल चालला, क्षेत्ररक्षक वेगाने चेंडू वरती येतात, तिथे थोडीशी मिसफील्ड, मिसफील्डचं रूपांतर अगदी सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलं जाईल. रनिंग बिटवीन द विकेट अगदी खूप सुंदर आहे आणि दोन धावा पूर्ण करत असताना आपण 40 धावा दत्तकृपा डोलिव संघाच्या मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत पाहत आहेत. चेंडू फेकून झाले, चार धावा धावफलकावरती बनवल्या गेल्या, 40 धावा. अजूनही विचार केला तर दोन चेंडू मैदानाच्या आतमध्ये येणं बाकी आहेत. रॅटम ओवर द विकेट ने गोलंदाज रेडी होत आहेत. शॉर्ट बॉल आहे, पुल करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक वेगाने चेंडू वरती, राजबोईर, राजबोईर ने केलंय सूक, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, पंचांचा सिग्नल, चौकार, चार. चौरे 40 धावा, राजबोईर ने केलेली चूक काय निर्णायक आणि महागडी ठरेल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. शेवटचा बॉल, शेवटच्या बॉलला योग्य रीतीने योग्य उत्तर दिलंय. बॉल चाललाय लॉंग लेग मध्ये, खेळाडू केतन तिथे चेंडू वरती येत आहे, चेंडूला स्टॉप करतायत. दोन धावा पूर्ण, प्रयत्न तिसऱ्या धावेचा मैदानाच्या आतमध्ये करतायत आणि वन शॉट रनचा इशारा तिथे आपल्याला पाहायला भेटला. वन शॉट रन असेल यानी की एकच धाव इथे आपल्याला पाहायला भेटत आहेत. धावा धावफलकावरती जाऊन पोहोचल्यात 45 धावा आणि विजयासाठी 46 धावांचं लक्ष असेल. थोड्याच वेळामध्ये आपण जाऊया टॉसच्या दिशेने, जैर सर आपल्यापर्यंत माहिती पोहोचवतील. चव्हाण कुठे असतील तरी तुरीत समालोचन पे निहाल, आपल्याला विनंती आपण तुरीत आमच्या समालोचन पेक्षा मध्ये या. चला 24 चेंडू आणि 46 धावांचं आव्हान आहे, नक्कीच 12 ची सरासरी. चला दोन्ही संघाला क्षेत्रक्षण लावून झालेला आहे, नाणेफेकीचा कॉल पण झालेला आहे. आपण पाहूया तर नाणेफेकीचा कॉल कोणत्या संघाच्या बाजूने लागतोय ते आपण नक्कीच पाहणार आहोत. चला नक्कीच सर अक्ष 11 डोंगरपाडा या संघाने नाणेफेकीचा कॉल, म्हणजे आकाश गरत यांनी नाणेफेकीचा कॉल जिंकलेला आहे. खाडी बॉईस या खाडी यांनी नाणेफेकीचा कॉल जिंकला आहे आणि नक्कीच त्यांना आमंत्रित केलं आहे. तर अक्ष 11 या संघाला फलंदाजी आणि त्यांनी क्षेत्रक्षण शिकायला त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. एक चांगली स्पर्धा आपण पाहतोय नारंगी ग्रामसभेला, नारंगी NCC क्रिकेट क्लब, NCC ग्रामीण चषक 2022 हा थरार म्हणजे वेतना विभागातील हे तमाम संघ आज आपल्या या मैदानात उपस्थित झाले, त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. नारंगीचा इतिहास मैदानात एक चांगली स्पर्धा आपल्या भेटी झाली. नक्की धनंजय पाटील यांनी पण
आपल्या समर्थन पेक्षामधून पाठवलेलं आहे का येणाऱ्या काहीच म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये एक मोठी मोठी स्पर्धा आपल्या भेटीला येत आहेत मित्रांनो. चांगली चांगली स्पर्धा आपल्याला खेळण्यासाठी संधी भेटेल. एक चांगला खेळ खेळता तरी मी तुम्हाला विनंती करतोय जास्तीत जास्त पाणी पियत जा आणि नक्कीच आपला फिटनेस आपण आपला ठेवत जा. चला सामन्याला सुरुवात होते. दोन्ही संघाला हार्दिक शुभेच्छा. दोन टीमों को हार्दिक बधाई. दादा कोपा देवली आणि नारंगी सी मध्ये बदलत दादा ऑस्टम आकर खेलना का प्रयास तथा बैट और गेंद का कोई समय गेंद विकेट कीपर के दस्तान में डॉट गेंद निशान स्ट्राइक पर है. 40 रनों का लक्ष्य रखा है. एक बड़ा लक्ष्य बड़ा डोंगर इस मैदान पर है. शॉर्ट गेंद दी ऑस्टम पर आकर गेंद को फील्ड कर दिया. गेंद जाते हुए स्क्वायर लेग फाइनल क्षेत्र में जब तक गेंद को फील्ड किया जाएगा मगर प्रशांत ने कहा नहीं. यहाँ पर जयेंद्र ने कहा कि नहीं. वहां पर एक का कॉलिंग बेहतरीन थी और एक लाजवाब कॉलिंग होना जरूरी है दोस्तों. एक लाजवाब कॉलिंग इस मैदान पर देखने को मिलती हुई अभी भी यहाँ पर 22 गेंदों का खेल आना बाकी 45 रनों की दरकार रहेगी मुकाबला जीतने के लिए. चार पांच बड़े बीट लगाने होंगे. हर ओवर में दो बीट आप लगा पाएंगे तो ये मैच आपके पक्ष में बनेगा मगर गेंदबाज करने देंगे बल्लेबाज कर पाएंगे ये तो आने वाला समय तय करेगा दोस्तों. हर ओवर में दो विकेट लगाने की बहुत ही जरूरत है गेंदबाजी पर. रोहित गेंदबाजी करने के लिए तैयार होते हुए यानादर आधुनिक मोटा सामना अपन पा रहा था. ग्रामीण संघामधून एक चांगली संघ बेहतरीन गेंद ब्लॉकर में से खोद के निकालने का प्रयास था और रनआउट का मौका नहीं हुआ. ये गन की जरूरत थी मगर ये दोस्तों एक एक रन आपके लिए बहुत कीमती है. निशान अब स्ट्राइक पर जाएंगे. गेंदबाजों की बात की जाए रोहित की एक अच्छी गेंदबाजी मगर दोस्तों ये दोपहर का क्षेत्र ये शाम के वक्त में ना इस मैदान पर अच्छे अच्छे गेंदबाजों को आसमान दिखाया है बल्लेबाजों ने मगर बल्लेबाज कर पाएंगे गेंदबाज करने देंगे ये आने वाला समय तय करेगा. एक बड़ा मुकाबला आपके सामने पेश होता हुआ. निशान की लगी गेंद बेहतरीन ब्लॉकर में से उसको खोद कर निकला. गेंद लॉन्ग ऑन रिजन पर आते हुए जब तक खिलाड़ी उस गेंद को कलेक्ट कर पाते एक रन आसान से पूरा होता हुआ एक एक रन के साथ अपनी मंजिल को आगे लेकर जा रहे हैं गेंदबाज बल्लेबाज. रन से क्या जा पहुंचे इस मैदान पर. तीन चार गेंदों का खेल मैदान पर पूरा होता हुआ मगर आने वाली दो गेंदों पर एक बड़ा हिट आना चाहिए मगर वरना ये मैच से थोड़ी सी नारंगी सी टीम को थोड़ा सा हाथ धोना पड़ेगा. फुट टॉस गेंद दी स्ट्रेट ड्राइव खेल दिया लॉन्ग ऑन पर खिलाड़ी तैनात है जब तक गेंद को फील करते 07 नंबर की जर्सी और एक लाजवाब फील्डिंग मगर दो रन रोकने में नाकाम. इस दो रन के साथ स्कोर आगे सरकता हुआ 5 रनों पर. आखिरी गेंद इस मैदान पर आना बाकी. रोहित गेंदबाजी कर रहे हैं. लाजवाब मुकाबले आपके सामने पेश किए जा रहे हैं. शेवर सा चेडू या षटका मधील पहला षटक पावर प्ले अपन बातें. पैडम पैड में गेंद दी बैट का हिट लेकर गेंद फाइन लेग क्षेत्र में आउटफील्ड फास्ट से गेंद निकल जाएगी बाउंड्री लाइन के बाहर 4 रनों के लिए फरार. मिलेगा रन 4 तो होगा बेड़ा पार. कम ऑन डीजे श्री. अठारह गेंदे 37 रनों की दरकार है. सल्ला मध्य प्रत्येक षटका मध्य 12 ची सरासरी या मैदान नारंगी सी या संघाला राखावे लगे. एक मोठा सामना आपण पाहतोय. चला या दोन यानंतर बी गोपनता दुसरा सामना आपण पाहणार. दुसऱ्या फेरीचा दुसरा सामना पहिला सामना आपण पाहतोय. दादा कोपा डोलिव तसंच आपण पाहतोय नारंगी सी. चला थोडी मित्रांनो घाई करा. यानंतर अजूनही आपल्याकडे 4 सामने बॅलेन्सिंग असणार आहेत. थोडीशी घाई करावी अशी तुम्हाला विनंती करतो. प्लीज आपल्याला रिक्वेस्ट आहे. एक संघाला उपांत्य फेरीमध्ये प्रवेश करण्यासाठी आम्हाला वेळ द्या अशी तुम्हाला विनंती करतोय. निशान साडी पुरता चेंडू फोलता बाहेरचा चेंडू टच करतो चेंडू जातो ते दृश्य आपल्याला पाहायला भेटतोय. चेंडू लागलेला विकेट किपरला आपण पाहूया. नक्कीच पाणीचं
गेंद लगी है, विकेट कीपर को देखना होगा, खिलाड़ी सही सलामत रहना चाहिए दोस्तों। एक लाजवाब क्रिकेट है। और देखिए बाहर की गेंद को छेड़छानी करेंगे तो आपको तकलीफें दूर हो जाएगी और ये तकलीफें आपको बहुत ही महंगी साबित हो सकती है दोस्तों। रंग से क्या जा पहुंचती भी इस मैदान पर ख्यारा, आप गेंदे आने बाकी है मैदान पर, 17 रन आने बाकी है, 35, 17 छेनों आने 35 दावा निशान साड़ी पुरता चेडो सागर यंता पुरता है। सागर की अगली गेंद बेहतरीन गेंद थी मगर आष्टम के बहुत ही बार वाइट का इशारा बार द्वारा आता हुआ एक्स्ट्रा रन के साथ एक्स्ट्रा मिस्टर, मगर ये खलबली मचाएगा दोस्तों। धनंजय पाटिल का सर जी का आगमन होता हुआ वो हमसे छूट जाते हुए उनका भी बहुत ही स्वागत है, जिन्होंने बहुत ही साल इस मैदान पर एक बड़ा योगदान के साथ समालोचन किया है और कोपरी के खिलाफ जवाब क्रिकेट पट्टू भी रहे अपने जमाने का और अभी भी क्रिकेट का खेलने का बहुत इच्छा है मगर अभी टाइम नहीं मिलता है उन्हें। एक लाजवाब क्रिकेट और समालोचक आपको देखने को मिलते हुए 17 चेंडू अधूनी यह मैदान था 34 दावन दावन। निशांत की लगी गेंद आउटसाइड मिड विकेट पर, गेंद हवा में है, खिलाड़ी वहां पर है, खिलाड़ी बन जाएंगे दर्शक। निशांत के बल्ले से आता हुआ एक खर करारा सिक्सर, कमान श्री डीजे। जरी सर आपण एक विश्लेषण का करत होतो की एनपीएल नारंगी प्रीमियर लीग मध्ये आपल्याला काय भेटलं, तर नारंगी प्रीमियर लीग मध्ये निशांत भेटला, हरेश मांगेला भेटले, अनेक मोठमोठे खेळाडू भेटले, त्याचमधील हा निशांत आहे आणि त्याची बॅटिंग सर्वजण आता मैदानाच्या आतमध्ये एन्जॉय करत आहेत। धबाधाव फलकावरती सध्या बनवल्या गेल्या आहेत, मात्र आपण पाहू शकता 19-19 धावा। पुढील बॉल पुन्हा एकदा राईट आर्म ओवर द विकेट ने गोलंदाज रेडी, पुन्हा एकदा उडवलाय बॅटच्या रडार मध्ये, रडार मध्ये आलेला आणि सध्या हरेश जी मांगेल यांच्या चेहऱ्यावरती स्माईल पाहिली ना, तर ती स्माईल सर्व सर्व काही सांगून जात आहे, म्हणजे कदापि ते स्माईल लपवण्याचं काम करतात मात्र त्यांची स्माईल। शुक्रिया, वाकई में खिलाजवाब बल्लेबाजी इस मैदान पर देखने को मिलती है दोस्तों। 15 चेंडू तक खेल अधूनी बाकी, 22 दावान दावान या सामना जिंकण्यासाठी अधूनी 22 दावा। निशान इज द फायर, बैक टू बैक दोन देखे है, तीसरा आएगा इस मैदान पर। टॉस गेंद थी, बॉलर बनाकर खेलने का फ्राज था मगर गेंद विकेट कीपर के दस्तान में। 14 चेंडू 22 दावा, 22 दावा 14 चेंडू। धनंजय पाटिल क्या कहना चाहेंगे आप इस मैदान पर? अगदी प्रॉपरली अपन योग्य दिशे योग्य ते विश्लेषण करता है। सद्या बैट बोलू लगे निशांत जी, निशांत जी अपन बैटिंग सर्वज एन्जॉय करता है। मित्रों आयुष्या संघर्ष प्रत्येक व्यक्ति लगा लगते, तुम्हारा संघर्ष कराया है। पुढ़ बॉल शॉर्ट बॉल, शॉर्ट बॉल लगेला है, पुल पुल तिथे थोड़ा सा होतो अनसक्सेसफुल, विकेट सपतन निशांत एका झंझावत केलेला इथे मैदानाच्या आत मध्ये समाप्ती लाभतायत। येणारे बॉल आहेत आता 13 आणि 13 चेंडू मध्ये विजयासाठी 22 धावा। आमच्यापर्यंत अगदी माहिती पोहोचवत आता बॅटर आलेत मैदानाच्या आत मध्ये मिस्टर प्रशांत। प्रशांत याच्या नावामध्ये अगदी विचार केला ना, जरी जर शेवटचे दोन अक्षर आहेत ती शांत, म्हणजे प्रशांतच्या शेवटच्या अक्षरामध्ये दोन अक्षर आहे शांत। आता त्याला मैदानाच्या आतमध्ये शांत नाही राहायचं, तर त्याला समोरच्या संघावरती टाकायचं आहे, दबाव प्रेशर टाकायचं आहे आणि आपली बॅटिंग त्याला मैदानाच्या आतमध्ये दाखवायची आहे। आपल्या कॅमेरामध्ये त्याला कैद करत असताना आपण पहिला प्रशांत या खेळाडूला, धावाधाव फलकावरती येणारे बॉल आहेत मैदानाच्या आतमध्ये 13 आणि 13 चेंडूमध्ये 22 धावा। प्रयत्न करील नारंगी संघ या चेंडूवरती कमीत कमी मॅक्सिमम त्या 2 धावा, येणाऱ्या षटकामध्ये 12 बॉलमध्ये 20 धावा ते आपल्याला अंतिम श्रेणी पाहू शकतायत। 13 चेंडू आहेत, 22 धावांची गरज आहे, झुंजावत केली राहिली निशांची शेवटचा बॉल ओवर द विकेटने। प्रशांत लॉफ्टेड ड्राइव करण्याचा प्रयत्न, हलक्या हाताने चेंडूला स्टीयर केलं, एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धाबेचा प्रयत्न होईल का? मैदानाच्या आतमध्ये सिंगल घेत आहेत, सिंगलच्या माध्यमातून समाधान व्यक्त करावं लागलंय। येणारे बॉल आहेत आता 12 आणि 12 चेंडूमध्ये विजयासाठी 21 धावा। एनसीसी ग्रामीण चषक 2022 आपण क्रिकेटचा थरार हा मैदानाच्या आतमध्ये सर्वजण अनुभवत आहेत। एक ब्रेक घेऊया आणि ब्रेकमध्ये ऐकूयात डीजेच्या माध्यमातून एक सुपर हिट सॉंग्स।
काय वाटतंय, काय विश्लेषण अगदी तुम्ही कराल? 12 चेंडू मध्ये 21 धावांची गरज आहे तर काय वाटतंय अगदी या मॅच मध्ये? आता विचार केला ना, सध्या पोलच्या दिशेने आपण गेलो ना तर पोल असं सांगतायत एनसीसी सी संघाच्या बाजूने जवळजवळ 70% आहेत आणि दत्तकृपा डोलिव संघाच्या बाजूने 30% आहेत. मात्र क्रिकेट आहे, क्रिकेटमध्ये पोलला आपण नाकामी ठरवण्यासाठी तुम्हाला तुमचा खेळ हा सर्वोत्तम दाखवण्याची गरज आहे. जर सर सही का धन्य बाड़ी लापने इस मैदान पर 12 गेंदे 21 रनों की दरकार. प्रशांत अगली गेंद खेले तैयार, लो फुटॉस गेंद बनाकर गेंद को खेल दिया कवर रीजन पर, थोड़ी से बफल हुए खिलाड़ी, दूसरे रन की मांग है दूसरा, मगर एक ही रन से संतोष होना पड़ेगा. बैकअप अच्छा है वरना ये 2 रन पूरे किए जाते, मगर आपको सिंगल में नहीं सिंगल को डबल में कन्वर्ट करना ही चाहिए. आप 11 गेंदे 20 रनों की दरकार है, 2 बिगी तो इस ओवर में आने चाहिए तो ये मैच आपके पक्ष में जाएगा. धनंजय पाटील आप क्या कहना चाहेंगे? अगदी जयेंद्र जो मैदानाच्या आतमध्ये सलामीला गेलाय ना, आता त्याला आपली बॅट मैदानाच्या आतमध्ये बोलणं त्याची खूप गरजेचं आहे. 11 मध्ये 20 शॉर्ट बॉल केलाय पूल, पूल ठरतोय पॉवरफुल, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, पंचांचा सिग्नल, 1 बाउंड चौका. वापस से हमारे हरीश सर जी ने कैमरा को छोड़ा और कहा कि वो कोच हैं. और वाकई में दोस्तों देखिए वहां पर टीम के पक्ष में कहा कि इसे बैटिंग पर जाना चाहिए, यह बैटर मैदान पर जाकर हमारे लिए मैच बना पाएगा. वो बैटर को मैदान के अंदर भेजते हुए टीम के कप्तान, मगर वहां पर कोच ने कहा तो, और कोच ने जब कहा तो वहां पर बल्लेबाजों ने कप्तान ने भी सुना है. हरीश सर जी, हरीश न्यू बैटर, सला एक षटकार नक्कीच या मैदानात आला पाहिजे. येणाऱ्या 9 चेंडू अजूनही 15 धावा. आणि हरेश नावाच्या व्यक्ती मला जाम आवडतात, म्हणजे ज्यांच्या नावामध्ये अगदी जादूई आहे आणि लढण्याची क्षमताही त्यांच्यामध्ये खूप आहे, त्याच्यामुळे ते व्यक्ती मला जाम आवडतात. येणारे बॉल आहेत अजूनही 9 चेंडूमध्ये 15 धावा. आताचा बॉल सोडून दिलाय, पंचांवरती काम टाकलाय परशुराम पाटील गंभीर सर, इथे आमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहेत. तो मात्र व्हाईट बॉल, आणि व्हाईट बॉलने धावा जर आपण पाहिला तर एक्स्ट्रा स्वरूपाने इथे मात्र ऍड होतात आणि जाऊन पोहोचतात 32 धावा. येणारे बॉल आहेत 9 चेंडूमध्ये 14 धावा. प्रयत्नांची पराकाष्ठा मैदानाच्या आतमध्ये करत आहेत. नारंगी संघाने स्वप्न पाहिलंय एनसीसी ग्रामीण चषक जिंकण्याचं, ते त्यांना पूर्ण करायचं असेल तर त्यांना आता मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करावी लागेल. चांगला चेंडू मैदानाच्या आतमध्ये फेकला जातोय, निर्धाव चेंडूची समाप्ती. जयंत जो स्ट्राइक इन वरती गेलाय ना, त्याला आता मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा आपली बॅट बोलावी लागेल. आणि दुसऱ्या बाजूने विचार केला ना दत्तकृपा डोलिवला, तर दत्तकृपा डोलिव संघ विचार करतो या येणाऱ्या कमीत कमी 2 चेंडू मध्ये एखादी महत्वाची विकेट, तिथून निर्धाव चेंडू, या मॅच मध्ये आपला कमबॅक होऊ शकतोय. राईट टर्म ओवर द विकेट ने रोहित, रोहितचा बॉल आहे, ड्राईव्ह केला लॉफ्टेड ड्राईव्ह, तिथे जयेंद्र या खेळाडूचा आपल्याला पाहायला भेटला, फक्त एकच धाव येत आहेत. आता येणारे बॉल आहेत 7 बॉलमध्ये विजयासाठी 13 धावा. जरी सर आपण भरपूर वेळा 7-12 चे उतारे तर पाहिलेत, मात्र 7-13 आहे. आणि 7-13 नेहमीच म्हणतात ना की आज साई 13-7, म्हणजे भरपूर वेळा म्हणतोय आज गुरुवार आहे, शुभ गुरुवार आपण पाहतात, साईबाबांचा आजचा हा दिवस आपण पाहतायत आणि साई 13-7 हे नेहमीच आपण कहावत पाहतो. इथे आता मैदानाच्या आतमध्ये म्हणण्याची गरज आहे, हरीश आणि जयेंद्र तुझी 7 ही आता महत्वाची आहे, आणि या दोघांची खेळाडूची 7 भेटेल ना तर कुठली गोष्ट अवघड नाही. झेड सर सही का धनंजय वाडील, और गुरुवार का दिन है, वाकई में अपनी सही का है, मगर इस गेंद पर एक विकेट नहीं भी आता है तो एक या डबल रन तो आने चाहिए क्योंकि ये मैच आपके पक्ष में बना है, मगर आप बल्लेबाजों को बनाना चाहिए. गेंदबाजों ने प्रयत्न किए थे मगर वहां पर बल्लेबाजों ने वहां पर प्रयत्न करे, जितनी देर बात की जाए उसके बाद प्रशांत और वहां पर बल्लेबाज आउट हुए हैं निशांत. ये जोड़ी ने इस मैदान पर अपना खेल जरूर दिखाया है, मगर आप बैटर को कर दिखाना होगा, मगर गेंदबाज इस मैदान पर करने देंगे. रोहित गेंदबाजी पर है, एक लाजवाब गेंदबाजी का नजारा पेश होता हुआ नजर आएगा. तुम्हारे पोटेंशियल क्या है ना, तो तुम्हारा मैदान चार मे दाखने की गरज है.
आता बॉल गति परिवर्तन केलं स्लोअर वन केलं बैटर तिथे बीट झाल्यात फटका फसण्याची शक्यता होती आणि इथे निर्धाव चलूची समाप्ती आपल्याला पाहायला भेटली. येणारे बॉल आहेत आता सहा आणि सहा बॉल मध्ये तेरा धावांची गरज. मागचा मॅच जो जैरसन आपण पाहिला ना तोच मॅच पुन्हा एकदा मैदानाच्या आत मध्ये रंगतो जिथे सहा मध्ये बारा होत्या आता इथे सहा मध्ये तेरा आहेत. एक ब्रेक घेऊया, ब्रेक मध्ये ऐकूया तर डीजे श्री यांचं एक सुप्रसिद्ध सुपरहिट सॉन्ग. पाड़ी देखिए छह गेंदे 13 रन है मगर आने वाली ये तीन गेंदे है ना इनारे या तीन चेंडू मध्य ना ये सामने तो चित्र बदल जाए. दादा कुपार डेलवी ढोलू टीम इस मैदान पर राज करेगी, नारंगी सिंह राज करेगी. कौन आगे पड़ाव लेगा ये बेहतरीन मुकाबला आपके सामने है मगर आप लेफ्टी गेंदबाजों को एक बल्लेबाजों को विचार करना चाहिए था कि आप कैसी बंदेबाजी करनी चाहिए. सिंगल को डबल, डबल में ट्रिपल को कम्प्लीट करने चाहिए थी. जो आपने तीन तीन रन दिए हैं ना वही आज अभी महंगे पड़ रहे हैं और जो एक्स्ट्रा 12 रन वाइट के रूप में जो आए ना वो यहाँ पर खेलते हुए नजर आ रहे हैं. नारंगी सी टीम को जो 12 रन एक्स्ट्रा आए थे ना धनंजय बाड़िल वही यहाँ पर नारंगी को खेल रहे हैं क्योंकि आने वाली छह गेंदे हैं, 13 रन की दरकार है. एक विकेट इस मैच का रूप बदल देगा मगर आने वाली ये तीन गेंदे हैं ना इस मैच का चित्र बदल देगी. आणि अगदी आपल्या व्यासपीठावरून प्रकाश घरत सर आणि दुसऱ्या बाजूने हरिश्चंद्र पाटील मामा या मॅचचा आनंद घेतात आणि व्हीआयपी डाईस मधून त्या मॅचचा आनंद घेत असताना सध्या आपण त्यांना पाहू शकतायत. सहा बॉल 13 धावांची गरज, स्वप्नाची पूर्ती करायची असेल ना तर ही मॅच तुम्हाला आज आपल्या गावासाठी जिंकून दाखवायची आहे. पुढील बॉल फटका तिथे मात्र खेळलाय, लॉंग ऑफ मध्ये बॉल चाललाय. रूपेश तांडेल जीवाची आकांत करतोय, बॉलला फेकलाय मात्र दोन धाबा. रनिंग बिटवीन द विकेट हरीश या खेळाडूच्या आम्ही नेहमीच अंडरआर्म क्रिकेटमध्ये पाहिलंय जाईल सर, तर तो वेगाने आणि चपलाईने चित्त्याच्या चपलाईने तो रनिंग करत असतोय. आता येणारे बॉल आहेत पाच आणि पाच बॉल मध्ये 11 म्हणजे ह्या दोन धावा आहेत ना ह्या दोन धावा देखील निर्णायक ठरणारे आहेत जरी सर. सही का धनंजय, अभी आपको एक भी गेंद डॉट नहीं करनी है मगर गेंदबाज करने देंगे, बल्लेबाज कर पाएंगे ये आने वाला समय तय करेगा. पांच गेंदे 11 रन की दरकार है. अगली गेंद इस मैदान पर गेंद को छोड़ दिया मगर गेंद अंदर के करीब है. इस गेंद को आप बैकफुट पर जाकर भी फंस कर सकते थे, शॉर्ट गेंद को बना भी सकते थे मगर चार गेंदे 11 रनों की दरकार है. आपको एक बी गीत लगाना होगा मगर गेंदबाजों की तारीफ करनी होगी. मोहित गेंदबाजी पर है, क्या गेंदबाजी का नजारा पेश होता हुआ, क्या कहना चाहेंगे धनंजय बाड़ी. या स्टेजला त्याने स्वतःला प्रश्न विचारला असेल की मी हा बॉल का सोडून दिलाय. चार मध्ये 11 उडवलं शुक्रिया धनंजय बाड़ील. मैं आपको एक बात कहना चाहूंगा, देखिए हरीश सर जी यहां से कह रहे थे कि एक सिक्सर आपको लगाना है और ये मैच में वापसी लेनी है और वो सिक्सर जरूर आया, आपने वापसी भी ली है और कोच का कहना ये सक्सेसफुल होता हुआ नजर आ रहा है मगर अभी भी मैच ऑन है. टीवी ऑन कर दीजिए, तीन चेंडू अधूनी पांच दावा, क्या कहेंगे धनंजय बाड़ील. अरे सर ने तुम्हारा दोन चांगल्या गोष्टी दिल्यात, दोन चांगले शब्द त्याने वापरलेत, तीन बॉल आणि तीन बॉल मध्ये पांच धावांची गरज. प्रयत्नांची पराकाष्ठा मित्रांनो तुम्हाला करावी लागेल, जीवनामध्ये क्रिकेटच्या खेळामध्ये संघर्ष हा क्रिकेटचा भाग आहे. तीन बॉल मध्ये पांच जयेंद्र सोडून दिलाय, आताचा बॉल वाईड आहे, आता जास्त काही करण्याची गरज नाही. तीन बॉल चार धावा, सध्या नारंगी संघाचा डगआउट आहे ना त्या डगआउट मधून टाळ्यांचा आवाज मला तर येत नाहीत, टाळ्यांचा आवाज एकदा जोरदार येऊ द्यात. खेळाडूंना आपण उत्स्फूर्त प्रतिसाद देऊयात. प्रवीण पाटील बाबू आपण कॅमेरा वर्क तिथे करतात, आपण टाळ्यांचा आवाज करूयात खेळाडूंसाठी. तीन बॉल, तीन बॉल मध्ये चार धावांची गरज, तीन बॉल चार धावा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती असणारी स्माईल अगदी जाणवू देत आहे. आताचा बॉल पुण्याचा उडवलाय, बॉल चाललाय अगदी तिथे, क्षेत्ररक्षक आहेत, फिल्डिंग चांगली केलंय, दोन डाबा तगदील केल्या जातील. रनिंग बिटवीन द विकेट, भाग मिल्का भाग, मैदानाच्या आतमध्ये होत आहे दोन धावा. आता येणारे बॉल आहेत दोन आणि दोन बॉल मध्ये दोन धावा. व्हॉट अ मॅच. सही धनंजय आपने सही कहा, भागने मिगरा भाग, भागने की जरूरत है, आपकी टीम की इज्जत का सवाल है. वह है ना डॉल, एक तुकाराम सर जी रहते तो जरूर कह देते हैं मगर दो गेंदे दो रन ये मैच है ना बहुत कुछ लाता हुआ हमने देखा है. तो छह गेंदों पर 36 रन बने हैं मगर दोस्तों एक गेंदों पर एक रन नहीं बना है, दो गेंदों पर इस मैदान पर 16 रन भी बने हैं. धनंजय पाटील क्या कहना चाहेंगे आप इस मैदान. दोन चेंडू दोन धावांची गरज, वाघ जख्मी झाला तरी तो आयुष्याला कंटाळत नाही, वेळ जाऊ देतो आणि पुन्हा एकदा बाहेर पडतो घेऊन 30 दहशत अन तो जरारा पराभव
स्वभावाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तो मात्र संपतो. म्हणून कठीण काळात स्वतःला सांगा की शर्यत अजून संपली नाही, कारण की मी अजून जिंकलेलो नाही. दोन बॉल आणि दोन धाव्यांची गरज. आता स्वतःला पाच लाईन सांगाव्या हव्यात. आय एम द बेस्ट, मी सर्वोत्कृष्ट आहे. आय कॅन डू हिट, मी कुठली गोष्ट करू शकतोय. गॉड इज ऑलवेज विथ मी, देवाने मला लढण्यासाठी बनवलेलं आहे. टुडे इज माय डे, आजचा दिवस माझा आहे. आणि आय एम द विनर, मी विजयी आहे. स्वतःला पाच लाईन आता दोन्ही संघ सांगत असतील. एका बाजूने गोलंदाज, अजूनही मॅच ऑन आहे जाहीर सर, असं नाही की हा सामना इथे संपलाय. म्हणजे क्रिकेटवरती आपण भरपूर वेळा असे सेट अपसेट भरपूर वेळा पाहिल्यात, हास्य निराशा क्रिकेटमध्ये आपण भरपूर वेळा पाहिल्यात. मात्र गोलंदाज मोहितला आपल्या आयुष्यातील अनमोल क्षण अनुभवायचा असेल ना, तर त्याला दोन बॉलमध्ये दोन धाबा वाचवायचे आहेत. दुसऱ्या बाजूने विचार केला जयेंद्र, आपल्या आयुष्यातील सर्वाधिक महत्वाचा क्षण एन्जॉय करण्यासाठी त्याला बनवायचे आहेत दोन धाबा. उडवला बॉल, संघ आपण करूया त्यांचं अभिनंदन. मनीष खुश आहेत, हितेश गावड बाबू खुश आहेत, आणि संघ जिंकलाय. पवन गरत इथे खुश होताना आपल्याला पाहायला भेटले. वेल डन टीम एनसीसी नारंगी सी, या संघाचं आपण अभिनंदन करूयात. आणि जहीर सर, आपण एक गोष्ट पाहिली होती ना, आपण विश्लेषण सातत्याने करत होतो की जयेंद्रची बॅट बोलत नाही. म्हणजे जयेंद्रला अनेक जणांनी टॅकल केलं होतं की जयेंद्र तुझ्या बॅटमधून मोठे फटके येत नाहीत. मात्र त्याच खेळाडूने मैदानाच्या आतमध्ये मॅच जिंकून दिल्या आहेत, त्यामुळे जयेंद्रला ह्याचं सर्व काही श्रेय जातं. जयेंद्र वेल डन अँड बेस्ट ऑफ लक. सही का धनंजय बाड़ी, एक बड़ा मुकाबला आपके सामने. धोनी ने 32 मेहनत की, मेहनत पर पानी फेरने वाले गेंदबाजों ने इस मैदान पर मेहनत नहीं की. और दोस्तों, मेहनत करेंगे तो आपको फल मिल जाता, मेहनत नहीं इससे ऊपर वाले ने आपको खुश नहीं दबाता. मगर दोस्तों, एक लाजवाब गीत इस मैदान पर आएगा. सलाह खाड़ी संघाला विनंती करता, मैदान ताबा गया मैदान दाखिल हुआ. जयेंद्र इज ऑन मैन ऑफ द मैच. जयेंद्रला पण तिथे मैन ऑफ द मैच देऊयात. सेकंड वेळा आहे, दोन वेळा जयेंद्रला मॅन ऑफ द मॅच भेटलेत, त्यामुळे जयेंद्र ठरतात या मॅचचे मॅन ऑफ द मॅच. जयेंद्र वेल्डन. well,